काढणीसाठी आलेल्या भात पिकाला अवकाळी पाऊस वादळी वाऱ्याचा फटका बसलाय। अवकाळी पावसानं आधी भात शेतीमध्ये पाणी गेलं, त्यामुळे भात शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं। त्यात भिवंडी तालुक्यातल्या भोकरी परिसरामध्ये काढणीला आलेल्या भात पिकावर खोडकिडी आणि तुडतुडे रोगाची लागण झाली, त्यामुळे शेतकरी दुहेरी संकटात सापडलाय। सरकारनं पंचनामे करून लवकरात लवकर भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांच्या वतीनं व्यक्त करण्यात येते। त्या अवकाळी पावसामुळे भात शेतीवर तुडतुड्या आणि खोडकिडाचा प्रादुर्भाव जास्त आलेला आहे। त्याच्यामुळे शेतकऱ्यांची भात जी पिकण्याची प्रक्रिया आहे ती पूर्णपणे नष्ट झालेली आहे। आणि आजची सध्याची परिस्थिती अशी आहे का शेतकऱ्याला 3 टाइम अन्न खायला सुद्धा मिळणार नाही। आणि जो टीडीसी बँकेमार्फत ज्या लोकांनी सोसायटीचं कर्ज उपलब्ध करून घेतलेले आहे, तर मी तर त्यांना नम्रतेची विनंती करतो शासनाला का 100% शेतकऱ्यांना कर्जमाफी घोषित करण्यात यावी।